सावंतवाडीत तुमच्या हक्काचं घर फक्त 18.25 लाखात. अर्चना क्रिएशन. अधिक माहितीसाठी संपर्क 94-20-11-81-81 किंवा 94-22-37-072. सावंतवाडी मतदारसंघातून शिवसेना उमेदवार तथा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने सावंतवाडी मतदारसंघातील गावागावात जाऊन ते जनतेची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेत आहेत. दीपक केसरकर यांना साथ देऊन त्यांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन ज्येष्ठ शिवसैनिक तथा माजी जिल्हाप्रमुख अण्णा केसरकर यांनी या निमित्तानं केलं आहे. विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यामुळे प्रचाराला आता जोर आलाय. सावंतवाडी मतदारसंघातून शिवसेनेकडून उभे असलेले उमेदवार पालकमंत्री दीपक केसरकर यांनी देखील आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. त्यांच्या जनआशीर्वाद यात्रेनिमित्त गावागावात जाऊन ते जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत, तसंच जनतेचे आशीर्वाद देखील घेत आहेत. तिथल्या देवस्थानांना भेटी देऊन देवदेवतांचे आशीर्वाद देखील ते घेत आहेत. आपल्या कामगिरीमुळे दीपक केसरकर यांनी लोकांच्या मनात त्यांचं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल कायमच आपुलकी राहिली आहे. आपल्या या लाडक्या उमेदवाराच्या प्रचाराला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. दिवस रात्र जनतेची सेवा करणारं हे नेतृत्व दीपक केसरकर यांना जनतेची काळजी आहे. आज जिल्ह्यात त्यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी आलाय. केसरकर यांना प्रसिद्धीची हाव नाही आहे. त्यांनी केलेल्या कोणत्याही विकास कामाची त्यांनी कधीच प्रसिद्धी केली नाही. बोलण्यापेक्षा करून दाखवणं यावर त्यांचा जास्त विश्वास आहे. जनतेची सेवा करून जिल्ह्याचा विकास करत असतानाच जिल्ह्यात शांतता नांदावी यासाठी देखील त्यांनी यशस्वी प्रयत्न केले आहेत. तेव्हा अशा या निस्वार्थी निर्मळ उदात्त व्यक्तिमत्वाच्या पाठीशी जनतेनं राहावं असं आवाहन वसंत केसरकर यांनी केले. वसंतरूप अण्णा केसरकर हे कट्टर शिवसैनिक आणि माजी शिवसेना जिल्हाप्रमुख आहेत. त्यांनीच रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये शिवसेनेचं रोपटं लावलं. पालकमंत्री दीपक केसरकर यांना विजयी करून त्यांना पुन्हा एकदा या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचं मंत्रीपद मिळवून देऊया असं आवाहन त्यांनी केलं आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून दीपक केसरकर हे शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत. त्यांची निशाणी धनुष्यबाण असून त्यांनी पालकमंत्री म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये आणि प्रामुख्याने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये कोट्यावधीचा निधी त्यांनी आणलेला आहे. हा निधी आणल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे की माझ्या गावातले किती रस्ते आपण दुरुस्त करून घेतले, नवीन केले, किती गावामध्ये त्याने आपण विहिरी मारल्या, किती गावामध्ये विजेचा वीज लाईन त्यांना दिली, किती गावामध्ये आपण रोजगार निर्मिती करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं. हे चांदा ते बांदा ह्या योजनेच्या खाली माध्यमातून अनेक ठिकाणी अनेक गावामध्ये शिवसैनिकांनी, विभाग प्रमुखांनी, तालुका प्रमुखांनी प्रत्येक ठिकाणच्या पालकमंत्र्यांकडनं आपल्या समस्या मांडून त्या सोडवून घेतलेल्या आहेत आणि त्याची फक्त त्यांनी मार्केटिंग केलेलं नाही, जाहिरात झालेली नाही. आणि म्हणून आज विरोधक त्यांना प्रश्न विचारत आहेत की तुम्ही आणलेला निधी गेला कुठे. आणि ज्या 25 वर्षे तुम्ही या सिंधुदुर्ग जिल्ह्याची सत्ता भोगलात, मंत्रीपद भोगलात आणि या दीपक केसरकरने 10 वर्ष सत्ता भोगली आणि 5 वर्ष मंत्रीपद भोगलेलं आहे. आज शिवसेनेच्या शिस्तीप्रमाणे ह्या जिल्ह्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये काम करणारा कार्यकर्ता आज दुसऱ्या तिसऱ्या निवडणुकीला उभा आहे. तो लोकांना मला आणि अहवाल वाचावा आणि त्याच्यावर त्यांनी हिंमत असेल तर स्टेटमेंट द्यावी असं जाहीर त्यांना माझं त्यांचं आव्हान आहे. आमदार, सिंधुदुर्गचे पालकमंत्री तसंच गृहराज्यमंत्री अशी अनेक पदं सक्षमपणे दीपक केसरकर सांभाळत आहेत. सिंधुदुर्गमधील विकास कामांसाठी कोट्यावधीचा निधी त्यांनी आणलाय. अशा या खंबीर आणि सक्षम नेतृत्वाला विकासासाठी एक संधी नक्कीच दिली पाहिजे अशीच सिंधुदुर्गवासियांची मनीषा आहे. रामचंद्र कुडाळकर, कोकणनाव, सावंतवाडी. पर्यावरणपूरक डिझेल कार्ससाठी ग्राहकांची पहिली पसंती ह्युंडाई कार्सच. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या माय ह्युंडाई, मुंबई गोवा हायवे, उद्यमनगर, कुडाळ. 7447442921 किंवा 9922429007.